मालवणी माणसा मुंबई गेलास म्हणा मालवणी बोला तुला जा नको बघतास काय औषध नको तुमच्या टाळी तरी वाजवा नाही गाडी मुदामून घातले शिवराळ असली तरी प्रेमळ भाषा गाडी हत माझ्या मालवणी पण गाडी येत सुन पण प्रेम दिसता शिवराळ असली तरी प्रेमळ भाषा साखरमणी झालंच म्हणून इसरा नको यवा मालवण आपलाच असा यवा कोकण आपलाच असा. आम्ही सध्या असा मालवण समुद्री किनाऱ्याचेर आणि मालवणा हाच्याच खातीर आयिल्ले आसा की जेन्ना आमी नुस्त्या विशीं उलयता तेन्ना आमकां फक्त दिसता ते बाजारांतलें नुस्तें किंवा रापण मारता तें नुस्तें रापण मारल्या उपरांत त्या नुस्त्याचेर कितें प्रोसेस जाता हे जाणा जावन घेवपा खातीर आमी पासे मारपाक आयिल्ले आसा मालवणांत. यवा मालवण आपलाच यवा यवा मालवण आपलाच बघताच काय मच्छिंद्र कांबळीचा मालवण. दिलीप घारे हांगचे मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष आसा आणि ते दाखयतले की एक्झॅक्टली कितें जाता म्हणजे नुस्तें धरून हाडल्या उपरांत कितें जाता. थँक्यू व्हेरी मच. आभार. मराठी तेवढी चांगली नाही त्याच्यामुळे जरा कोकणी मराठी मालवणीत बोलवा की मासळी पकडल्यानंतर इकडे दम करतात आणि मग पुढे काय होतं. मी सिंधुदुर्ग जिल्हा श्रमजीवी रापण संघटनेचे सचिव. या ठिकाणी आमचे स्थानिक नारायण तोडणकर रापण संघ यांनी काल रात्री समुद्रामध्ये थाळीची मासळी म्हणजे ज्याला खांडवी मासळी बोलतात ती पकडल्यानंतर आज सकाळी किनाऱ्याला जाळं ओढल्याच्या नंतर या ठिकाणी आम्हाला जवळपास 10 ते 15 खंडी म्हणजे जवळपास 12 ते 13 टन मासळी या ठिकाणी सापडलेली आहे. सगळी मासळी विविध प्रकारची असून यामध्ये बांगडा तारली त्याच्यानंतर माकुल वगैरे विविध प्रकारच्या टाईप्स स्पेसीज या ठिकाणी सापडलेले आहेत. किनाऱ्याला आल्याच्या नंतर ज्यावेळी आम्ही या ठिकाणी डंप करतो त्यावेळी त्याचं शॉर्टिंग चालू होतं आणि शॉर्टिंग झाल्याच्या नंतर या ठिकाणी तारली लहान तारली मोठी तारली त्यानंतर मोठा बांगडा छोटा बांगडा अशा वेगवेगळ्या टाईप जे पीसेस आहेत त्या वेगवेगळ्या करून आम्ही मार्केटिंगला लोकल मार्केटिंग किंवा घाऊक ज्याला होलसेल मार्केट बोलतात त्याला सेल करतो. या ठिकाणी आता जी डंप केलेली मासळी आहे ही या ठिकाणी घाऊक मार्केटसाठी दिली जाणार आहे. या ठिकाणी जरा समुद्राला भरती असल्यामुळे ज्यावेळी ओहोटी होईल त्यावेळी या ठिकाणी गाड्या येऊन या ठिकाणी मार्केटमध्ये त्या स्थानिक घाऊक मार्केटला मासे आम्ही सेल करणार आहोत. खांडोळी म्हटले तुम्ही म्हणजे हे जे हे करता माप करता ते किलोनी करिना खांडोळीनी करता. एक खांडोळी म्हटल्यार कितले किलो. या ठिकाणी आमच्या मालवणी भाषेत आम्ही जी खांडवी पकडतो ती मासळी खांडवी मासळी पकडतो ती आम्ही एका खंडी मागे देतो. एक खंडी म्हणजे जवळपास 600 किलोचं वेट होतं माशाचं. आणि या ठिकाणी जी जाळी असते लोकल मार्केटची ती 30 किलो असते. अशी 20 जाळ्या म्हणजे एक खंडी मासळी होते आमच्या मालवणी म्हणजे आमच्या रापणकरांच्या हिशोबाने. पण त्याचं एकूण माप होतं 600 किलो होतं. असं या ठिकाणी आता जवळपास 10 ते 15 खंडी छोटी तारली आहे 3 ते 4 खंडी मोठा बांगडा आहे म्हणजे एकूण जवळपास 15 खंडी म्हणजे 1500 म्हणजे जवळपास 9 टन मासे या ठिकाणी होणार आहेत. मालवणी माणसाचा एक ब्रीद वाक्य टाईट कॉलर व्हाईट शर्ट हाफ स्लीवचा शर्ट असला बघा नारायण राणी पण घालतात आमची. आता हे 9 टन मासे पकडण्यासाठी किती वेळा जाळ टाकावं लागलं. या ठिकाणी ही जी आम्ही मासळी पकडलेली आहे याला जवळपास जाळं समुद्रात टाकल्यापासून ते आता पूर्ण होईपर्यंत याला जवळपास 12 ते 13 तास एवढा कालावधी लागणार आहे. 12 ते 13 तास. ओके. जरा सॉर्टिंग कसं करायचं ते जरा समजा. ओळखायचं. ही बांगडी आणि ही तारली. ओके. आणखीन काय नाही. दोनच टाईपचे मासे. बांगडी तारली. ओके. मोठा बांगडा. मोठा बांगडा. ओके. आणि ते सॉर्टिंग करतात.
म्हणजे त्याच्या साईज प्रमाणे शॉर्टिंग करतात. साईज ही सगळ्यात मोठी साईज नाही, ही सगळ्यात मोठी. बिग साईज. मग आता मालवणहून मासे कुठे जातात? आमच्या आता स्थानिक सकाळी जे मार्केट असतं त्याला थोडीफार विक्री होते. जवळपास 200 ते 400 किलो मासे सकाळच्या मार्केटला विकले जातात, लोकल विक्रीला. राहिलेले सर्व मासे हे बँगलोर, हुबळी, गोवा किंवा पुढे केरळ या मार्केटमध्ये स्थानिक जे व्यापारी आहेत हे आमच्याकडनं खरेदी करून ते बाहेरच्या मोठ्या होलसेल मार्केटला विक्री केली जाते. ग्लोबल मालवणी असा रे म्हणते, हातपाय कोणा पुढे पसरा नको, या मालवण येवा मालवण आपला का. ओके, आता हा बांगडा आहे तो गोव्यात जाणार. गोवा का हुबळी किंवा बँगलोरला. आता आम्ही गोव्यात जो खातो बांगडा तो इकडनं जातो. हा रापणीचा बांगडा आहे. रापणीच्या बांगड्याचं एक स्पेसिमन आहे की हा ब्लड ओमिट्स करत नाही. ओके. जो छोट्या जाळ्यांचा असतो जे पकडतात तो बांगडा ओमिट्स करतो. रापणीचा बांगडा असतो तो ओमिट्स न केल्यामुळे याचे जे फ्रेशेबल क्वांटिटी आहे ही मार्केटला, सुपर मार्केटला हाय क्वालिटी आहे. आता हा किती दिवस पण ताजा राहू शकतो? हा मी आता आयसिंग केल्यानंतर म्हणजे फ्रोझन केल्यानंतर हा जवळजवळ 2 वर्ष राहू शकतो. फ्रोझन स्टेटमध्ये 2 वर्ष पण राहू शकतो? फ्रोझनला. ओके. आणखीन आता किती लोक, किती असे मच्छीमार या व्यवसायात, म्हणजे आता जवळपास आमच्या सिंधुदुर्गात 108 रापण संघ आहेत रापणीचे. आणि या 108 रापण संघावर जवळपास 26 ते 27 हजार एवढी कुटुंब अवलंबून आहेत. 26 ते 27 हजार कुटुंब अवलंबून. आता मालवणात किती लोक आहेत? मालवण आमच्या 56 रापण संघ आहेत. या 56 रापण संघाने मालवण जवळपास 10 ते 12 हजार लोक या ठिकाणी मासेमारी केली जाते. तुमचं नाव काय? नारायण जगन्नाथ मयेकर. नारायण जगन्नाथ मयेकर. तुम्ही आता किती वर्ष? 20 वर्ष झाली. 22. फक्त 22? 22 वर्ष झाली. पहिला बघितल्यावर मला वाटतं 40-50 वर्ष होती. तुम्ही रिटायर पेपर मिल मध्ये होता? मिल मध्ये. कशात होता? कपडे का सेंचुरी मिल. सेंचुरी मिल मध्ये. मग परत गावात आला? बंद झाले ना मिल सर्व. मग आता बिझनेस हा तुमचा मूळ व्यवसाय? हो, हा मूळ आता आणि दुसरं काहीच नाही ना. दुसरं काय नाही? चांगली माणसी मीठ आहे की आता ही एवढ्याच मिळाली. 1 वर्ष काय नाही मिळालं. 1 वर्ष काय नाही मिळाली? आता तरी मीठ आहे. 3 वर्ष फुकट गेली. हो, सुरुवात झाली. पहिलीच रापण आहे. 3 वर्ष कशाला मासे कमी मिळत होती? हवामानातला फरक, त्याच्यानंतर जे इलिगल फिशिंग आहे, इलिगल ज्याला बेकायदेशीर मासेमारी म्हणतात, लाईट फिशिंग, पर्सिस्टंट फिशिंग, ही आमच्या किनाऱ्यावर जवळपास नजीक केली जाते. त्याचा सातत्याने आज 12, 15, 20 वर्ष रापण संघ परिणाम भोगतात. कधीतरी ह्या सीझनमध्ये हंगामामध्ये मासे मिळतात. हंगाम संपला की जवळपास रोजीरोटी पण मिळत नाही लोकांना. आता तुमचे ट्रॉलर्स वगैरे नाही? फक्त रापण. आमच्या घरात येवा, कधी येवा, मालवणात कधी येवा. येताना वाई जरा चाय पावडर घेऊन येवा. चाय पावडर आणि अगरबत्तीचं पुढं घेतल्याशिवाय जाऊ नको दिवस तरी. आणि आमच्याकडे इलाज की औषधी आण घेऊन सांगते, पेज आणि खोबरा खाल्ल्याशिवाय तुमका सकाळी तर जाऊ देऊ चौक नाही. बरोबर ना? आतापर्यंत जवळपास 8-10 पिढ्या आमच्या जवळपास आमचे आजोबा असू दे, पणजोबा असू दे, त्यांच्या रापण व्यवसायातच गेलेले आहेत. तुमचा मुलगा वगैरे नाही. आता आमचं मुलं-मुली ही शिक्षणाचे असल्यामुळे आम्ही पुढेच काही सांगू शकत नाही. तर ही तुमची शेवटची जनरेशन असू शकेल. मग नंतर कोण बघणार हा तो व्यवसाय? आता काय आहे, नोकऱ्या कुठे मिळत नाही, बेकारी वाढलेली आहे. आता तुम्ही बघितलात ना, या ठिकाणी जो आम्ही 60 ते 70 पोरं म्हणजे सगळे लोक आहोत. त्याच्यात एजेड आहेत, तरुण युवा वर्गांचा भरणा जास्त आहे. कारण कुठे नोकऱ्या नसल्यामुळे मिळेल त्या व्यवसायावर पोट भरले जातं. नाही म्हटलं तरी 40-50 लोक इथे काम करतात. त्याच्यातले 20% एज्युकेटेड लोक आहेत. एज्युकेटेड लोक. पण इकडे चांगला पैसा मिळतो.
हां मिळायला लागला की मिळतो. महिन्याकाठी 15-20 हजार सहज मिळून जातात. सहज मिळणार. आणि काम सकाळी कामाचं लिमिट नाही. काम अपरंपार काम असतं. आता रात्री संध्याकाळी 5 वाजल्यापासून आम्ही काम करतोय ते 9-10 वाजेपर्यंत. परत आणि सकाळी आम्ही 4 वाजता आलोय. आता हे पूर्ण दिवसाचं काम असणार आहे. पूर्ण दिवसात. पूर्ण दिवस. ओके. तुमचं नाव काय? माझं नाव रुपेश सुरेश तवडेकर. रुपेश तवडेकर. माझं नाव पण रुपेश अरे वा. सामंत. ओके. सरकाराची मदत असते याला की नसते? सरकारची तशी मदत म्हणण्यासारखं काय नाही. फक्त जर सायक्लोन असेल, वादळी हवामान असेल तर नैसर्गिक क्वचित, आपत्तीचा फटका बसला आपत्ती असेल तर त्यावेळी सरकारच्या निकषानुसार मदत मिळते. ती पण अपुरी असते, पूर्ण मदत नसते. ओके. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद. ओके. आणि तुम्हाला पण थँक्यू व्हेरी मच. या शिल्ली पाचही आम्ही सध्या असा मालवण आणि कुशीक बोवाळ चलता. कारण नुसत्या मार्केटान जसं बोवाळ असता तसं रापण मारतात थंय तितलोच बोवाळ असता. पूण तातूंत कश्टूय असता. कारण आमी पळयता, आमी सदां नुस्तें पळयता फायनल मार्केटान आयिल्लें किंवा रापण घालतना पळयता. पूण ताच्या मदीं जो प्रोसेस आसता पळय तो व्हडलो प्रोसेस आसता. ताचे उपरांत नुस्तें धरप, ताचें सॅग्रिगेशन करप, सॉर्टिंग करप, बरें नुस्तें. आनी आमी म्हणटा बांगडो, व्हडलो बांगडो किंवा ल्हान बांगडो हे सगळें सॉर्टिंग करून नंतर व्हरप. पुणून एक सॅल्यूट आमचे तर्फे इनफॅक्ट. आनी हाज्या खातीरूच आमी ही पासय हाडल्या की ह्या लोकांनी आजून म्हणसर पारंपारीक रापण चालू दवरल्या. आनी ह्या एरियेनी, ह्या वाठारांनी आजून ती चालू उरलेली आसा. फुडें कितें जातलें खबर ना. लागचे लागीं मोपा एअरपोर्ट येता, टुरिजम एक्टिविटी वाडटली, तेज्या उपरांत कोण कितले रापण मारतले खबर ना. पूण सद्या तरी आयच्या दिसा जेन्ना आमी ही पासय शूट करता, आमी सद्या आसा नोव्हेंबरान 2022 तेन्ना तरी ह्या वाठारांतल्या लोकांनी आपली रापण चालू दवरल्या. तुमी पळयतात पासय ऑन युअर फेवरेट वेबसायट www.goanewsup.com. चॅनल पार्टनर्स आर RDX गोवा अँड प्रोडक्शन पार्टनर्स आर goabyland.in. कीप वॉचिंग. हे मालवणी माणसा मुंबई की लक्ष्मणात मालवणी बोला तुला जाणको. मालवणी बोला तुला जाणको. मालवणी बोला तुला जाणको. हा शिवराळ असली तरी प्रेमळ भाषा साखरमणी झालंच पण निसरा नको. येवा येवा मालवण आपला कसा, येवा कोकण आपला कसा. जय हिंद.